जय शिवराय भावांनो. तर बघा, व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर भावांनो, जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही भावांनो बघू शकता. भावांनो, कारण कॉपीराईटमुळे आपण व्हिडिओचा आपला साऊंड ऑफ केलेला आहे. तर भावांनो, आपल्याला आजची व्हिडिओ एडिटिंग अलाइट मोशनवर करायची आहे. याच्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे भावांनो ते सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. भावांनो, त्याच्यावर पासवर्ड कोणताच नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. म्हणून भावांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर जर आपले नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भावांनो, आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा अलाइट मोशनमध्ये ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे प्रीसेट लिंक. तर भावांनो, आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अलाइट मोशन ओपन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला असे त्याचं इंटरफेस दिसून येईल. तर बघू शकता, प्रोजेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर भावांनो नागपंचमी स्टेटस एडिटिंग बघू शकता, इथं त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर भावांनो बघू शकता, अशा प्रकारचं ते बीट मार्क प्रोजेक्ट दिलेला आहे मी तुम्हाला सर्व करून. भावांनो, इथे तुम्हाला फक्त 1-2 व्हिडिओ ॲड करून घ्यायचे आहेत भावांनो, तुम्ही बघू शकता. तर भावांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा बघू शकता इथं प्लसचा आयकॉन दिसत आहे, त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवर जायचं आहे. आणि नागपंचमीचं भावांनो तुम्हाला एक फोल्डर दिलेलं आहे, फाईल बघू शकता, तिला ओपन करून घ्यायचं आहे. नंतर भावांनो तुम्ही बघू शकता 2 नंबरचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याच्यावर 8 सेकंदाचा भावांनो तुम्हाला दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता हा व्हिडिओ भावांनो आलेला आहे. नंतर भावांनो थोडं स्क्रॉल करत जायचं आहे. तुम्हाला जी पहिली बीट दिली आहे भावांनो बघू शकता, त्या पहिल्या बीटपर्यंत त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. आणि ट्रिम टू राईट साईडचा भाग आपल्याला भावांनो डिलीट करून टाकायचा आहे. त्याला बघू शकता हे डिलीट झालं आहे. तर भावांनो व्हिडिओच्या फर्स्टला यायचं आहे तुम्हाला, ही बघू शकता भावांनो PNG दिली आहे खाली अशा प्रकारची, तुम्ही बघू शकता. तिच्या 1 नंबरला आपल्याला क्लिक करायचं आहे भावांनो, तिच्या समोर इथं बघू शकता अशा प्रकारे तिला स्क्रॉल करत वरच्या साईडला न्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. भावांनो, आपल्याला काय करायचं, पुन्हा स्क्रॉल करत जायचं अशा प्रकारे बघू शकता. स्क्रॉल करत गेल्यानंतर भावांनो शेवटची जी फोटो आहे आपली बघू शकता अशा प्रकारची, त्या शेवटच्या बीटपर्यंत जायचं भावांनो. आपल्याला शेवटच्या बीटवर जायचं आहे, तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जाऊन ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. नंतर भावांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला 7 सेकंदाचा व्हिडिओ दिला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे बघू शकता अशा प्रकारे. तर भावांनो त्याला पण आपल्याला स्क्रॉल करत जायचं अशा प्रकारे बघू शकता. स्क्रॉल करत गेल्यानंतर इथं भावांनो अशी कट द्यायची आपल्याला बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला ट्रिम टू राईट करून टाकायचं आहे. पेस्ट पार्ट आपल्याला डिलीट करून टाकायचं आहे भावांनो बघू शकता अशा प्रकारे. नंतर भावांनो काय करायचं बघू शकता तुम्ही, भावांनो व्हिडिओच्या समोर आपल्याला इथं बघू शकता अशा प्रकारे क्लिक करायचं आणि व्हिडिओला आपल्याला खालच्या साईडला आणून सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खालच्या साईडला व्हिडिओ आपला आलेला आहे भावांनो. तर भावांनो आपल्याला व्हिडिओच्या फर्स्टला यायचं अशा प्रकारे बघू शकता. तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवर जायचं आहे. फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही बघू शकता अशी एक तुम्हाला मी बॉर्डर दिली आहे, ती बॉर्डर तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे बघू शकता अशा प्रकारे. शेवटला गेल्यानंतर 1 नंबरचं बटन क्लिक करायचं आहे अशा प्रकारे बघू शकता भावांनो शेवटपर्यंत ते गेलेलं आहे. नंतर भावांनो त्याच बटनावर आपल्याला त्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे बघू शकता. 2 नंबरचं बटन लाईटनवर जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे भावांनो अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. स्क्रीन केल्यानंतर भावांनो थोडं त्याला बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याला 96 किंवा 95 अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भावांनो अशा प्रकारचे आपला स्टेटस आता झालेलं आहे. भावांनो तुम्हाला काय करायचं, याच्यावर लोगो ॲड करून घ्यायचा तुमचा असेल तर. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं भावांनो. इमेज आणि व्हिडिओवर जाऊन आपलं जे आपण फोल्डरमध्ये लोगो आहेत बघू शकता अशा प्रकारे, तो लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तर भावांनो आपल्या चॅनलचा लोगो मी ॲड करून घेतो. बघू शकता अशा प्रकारे. भावांनो तुम्ही लोगो कुठे पण ॲड करू शकता. तर भावांनो असा चांगला दिसेल अशा ठिकाणी तुम्ही लोगो ॲड करून घ्या अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही लोगो ॲड करून घ्या. तर भावांनो काय करायचं, लोगोवर क्लिक करायचं अशा प्रकारे. तर शेवटपर्यंत जायचं अशा प्रकारे बघू शकता. 1 नंबरचं बटन क्लिक करायचं आहे. तर लोगो पण आपला भावांनो ॲड झालेला आहे. तर भावांनो आपल्याला बघू शकता व्हिडिओ आपला थोडा ॲडजस्ट झाला नाही, तर व्हिडिओवर क्लिक करायचं अशा प्रकारे. थोडं त्याला मोठं करून घ्यायचं आहे भावांनो अशा बघू शकता. हाता बोटाच्या साईने याला मोठं करून घ्यायचं आहे. तर भावांनो दुसऱ्या व्हिडिओला आपण बघायचं आहे. व्हिडिओ फोटो आपल्या जितके आपण भावांनो ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. तुम्ही बघू शकता भावांनो व्हिडिओ आपला हा व्हिडिओवर क्लिक करायचा आहे अशा प्रकारे. बोटाच्या साहाय्याने भावांनो त्याला आपल्याला स्क्रॉल करून अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो व्हिडिओ पण आपला ॲडजस्ट झाला आहे. तर भावांनो आपल्याला सिम्पली काय करायचं आहे बघू शकता, व्हिडिओवर क्लिक करून शेवटी इथं बघू शकता भावांनो वरी एक्सपोर्ट बटन दिसत आहे तुम्हाला, त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर भावांनो व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता भावांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. तर भावांनो बघा आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे.
जर भावांनो तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर भावांनो मी व्हिडिओ नक्की घेऊन येईल। भावांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भावांनो। तर भावांनो आपलं एक स्टेटस चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे भावांनो, त्याला पण सबस्क्राईब नक्की करा भावांनो, कारण त्याच्यावरती मी स्टेटस व्हिडिओ अपलोड करत असतो। तर भावांनो या सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे, तर आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल। तर भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।